हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड अल्जेब्राचा फर्स्ट लेसन लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्समधील प्रॉब्लेम सेट 1 मधील क्वेश्चन नंबर 1 आणि क्वेश्चन नंबर 2 पाहणार आहोत. पहा फर्स्ट क्वेश्चन, चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर ईच ऑफ द फॉलोइंग क्वेश्चन्स. आपल्याला क्वेश्चन्स दिलेले आहेत, त्याच्यातला करेक्ट अल्टरनेटिव्ह चूज करायचा आहे. फर्स्ट पहा एक्झाम्पल, टू ड्रॉ ग्राफ ऑफ 4x + 5y इज इक्वल टू 19. फाइंड y when x इज इक्वल टू 1. आपल्याला इक्वेशन दिलेलं आहे आणि याचा ग्राफ काढण्यासाठी जर एक्सची व्हॅल्यू आपण 1 घेतली तर वायची व्हॅल्यू काय येईल हे आपल्याला फाइंड करायचं आहे. इक्वेशन लिहून घेऊ आपण. 4x + 5y इज इक्वल टू 19. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे आपल्याला, एक्सची व्हॅल्यू 1. आपण यामध्ये एक्सची व्हॅल्यू 1 पुट करू. 4 इंटू एक्सची व्हॅल्यू किती आहे 1. एक्सची व्हॅल्यू 1 दिलेली आहे आपल्याला, प्लस 5y इज इक्वल टू 19. 4 1 जार 4 प्लस 5y इज इक्वल टू 19. हे 4 आपण त्या साईडला घेऊ, येथे प्लस आहे, या बाजूला गेल्यानंतर मायनस होईल. 5y इज इक्वल टू 19 मायनस 4. 5y इज इक्वल टू 19 मायनस 4 किती येईल 15. हे 5 आपण त्या साईडला घेऊ, येथे मल्टिप्लिकेशन आहे, या बाजूला आल्यानंतर डिवाइड होईल. y इज इक्वल टू 15/5. 5 1 जार 5, 5 3 जार 15. देअरफॉर y इज इक्वल टू 3. म्हणजे जर आपण एक्सची व्हॅल्यू 1 घेतली तर वायची व्हॅल्यू किती मिळेल आपल्याला 3. ऑप्शन पहा, ऑप्शन कोणता येईल बी 3. आन्सर लिहू आपण, ऑप्शन बी 3. सेकंड एक्झाम्पल पहा, फॉर सायमल्टेनियस इक्वेशन्स इन व्हेरिएबल्स x अँड y dx इज इक्वल टू 49, dy इज इक्वल टू -63, d इज इक्वल टू 7, देन व्हॉट इज x. एक्सची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची आहे. काय म्हटलेलं आहे, एक्स आणि वाय व्हेरिएबल असलेल्या सायमल्टेनियस इक्वेशनसाठी आपल्याला dx dy आणि d ची व्हॅल्यू दिलेली आहे आणि आपल्याला एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. dxची व्हॅल्यू 49, dyची व्हॅल्यू -63 आणि d ची व्हॅल्यू 7 दिलेली आहे. आता आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढण्यासाठी फॉर्म्युला माहीत आहे. एक्सची व्हॅल्यू काढण्यासाठी फॉर्म्युला काय आहे, dx/d इज इक्वल टू, dxची व्हॅल्यू किती आहे 49, डीची व्हॅल्यू किती आहे 7. म्हणजेच काय 49/7. 7 1 जार 7, 7 7 जार 49. म्हणजेच आपल्याला एक्सची व्हॅल्यू किती मिळाली 7. ऑप्शन पहा, ऑप्शन ए 7 आहे. म्हणजेच आन्सर काय येईल ऑप्शन ए. आन्सर ऑप्शन ए 7 येईल. एक्झाम्पल 3 पहा, फाइंड द व्हॅल्यू ऑफ. या डिटर्मिनंटची आपल्याला काय करायची, व्हॅल्यू फाइंड करायची आहे. काय करावं लागेल आपल्याला, क्रॉस मल्टिप्लिकेशन करून त्यांची सबट्रॅक्शन करावी लागेल. पहा सॉल्व करूया आपण. एक्झाम्पल 5 - 7 3 - 4 इक्वल क्रॉस मल्टिप्लिकेशन 5 इंटू -4 -3 इंटू -7. काय केलं आपण, या दोन्हींची क्रॉस मल्टिप्लिकेशन केली, मायनस या दोन्हींची क्रॉस मल्टिप्लिकेशन. 5 4 जार 20, -20 येईल. 5 इंटू -4 -20 मायनस 3 इंटू -7 किती येईल, 3 7 जार 21, म्हणजेच -21 येईल. -20 मायनस मायनस काय होईल प्लस, +21. -20 + 21 किती येईल 1 येईल. म्हणजेच ऑप्शन कोणतं येईल पहा. ऑप्शन लिहून घेऊ आपण. पहा येथे लिहिते मी ऑप्शन. ऑप्शन ए -1, ऑप्शन बी -41, ऑप्शन सी 41, ऑप्शन डी 1. पहा म्हणजे ऑप्शन कोणता येईल, ऑप्शन डी 1 येईल. आन्सर लिहू आपण, ऑप्शन डी 1. फोर्थ एक्झाम्पल पहा, टू सॉल्व x + y इज इक्वल टू 3, 3x - 2y - 4 इज इक्वल टू 0 बाय डिटर्मिनंट मेथड फाइंड d. आपल्याला 2 लिनियर इक्वेशन्स दिलेले आहेत आणि आपल्याला डिटर्मिनंट मेथडने d ची व्हॅल्यू काय करायची आहे, फाइंड करायची आहे. पहा सॉल्व करू आपण एक्झाम्पल. आता डिटर्मिनंट मेथडने एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी आपल्याला इक्वेशन्स काय करावे लागतील, ax + by इज इक्वल टू सी. या फॉर्ममध्ये इक्वेशन्स काय करावे लागतील, लिहून घ्यावे लागतील. आता फर्स्ट इक्वेशन पण लिहून घेऊ, x + y इज इक्वल टू 3. हे इक्वेशन या फॉर्ममध्ये आहे. आता सेकंड इक्वेशन पहा,
3x minus 2y minus 4 इज इक्वल टू 0. आता या इक्वेशनमध्ये जी कॉन्स्टंट टर्म आहे ती लेफ्ट साईडला आहे. आपल्याला काय पाहिजे, कॉन्स्टंट टर्म राईट साईडला पाहिजे. मग आपण काय करू, हे -4 या साईडला घेऊ. म्हणजेच इक्वेशन काय होईल पहा, 3x minus 2y इज इक्वल टू हे -4 या बाजूला आल्यानंतर +4 होईल. आता ह्या दोन इक्वेशनची आपण काय करू, a1 a2 म्हणजे व्हॅल्यू लिहून घेऊ. b1 b2 c1 c2. a1 a2 म्हणजेच काय, कोएफिशियंट ऑफ x. फर्स्ट इक्वेशनमध्ये काय आहे पहा, x चा कोएफिशियंट 1. सेकंड इक्वेशनमध्ये 3. b1 म्हणजेच y चा कोएफिशियंट. फर्स्ट इक्वेशनमध्ये 1 आहे, सेकंड इक्वेशनमध्ये -2 आहे. फर्स्ट इक्वेशनमध्ये कॉन्स्टंट टर्म c1 किती आहे, 3. आणि सेकंड इक्वेशनमध्ये कॉन्स्टंट टर्म काय आहे, c2 4. आता आपल्याला काय करायचं आहे, डी या डिटर्मिनंटची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. पहा, डी इज इक्वल टू काय येईल, a1 a2 b1 b2. a1 a2 म्हणजेच काय, कोएफिशियंट ऑफ x. आणि b1 b2 म्हणजे काय येतील, कोएफिशियंट ऑफ y इज इक्वल टू. आता a1 a2 काय पहा, 1 and 3. b1 b2 काय, 1 and -2. काय करू आपण, क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. 1 into -2 minus 1 into 3. 1 into -2 किती येईल, -2. मायनस 3 1 जा 3. -2 -3 किती येईल, -5 येईल. म्हणजेच डी या डिटर्मिनंटची व्हॅल्यू आपल्याला काय मिळाली, -5. आता ऑप्शन पहा, -5 सी ऑप्शन आहे. म्हणजेच आपला आन्सर काय आहे, ऑप्शन सी. ऑप्शन सी -5. फिफ्थ एक्झाम्पल पहा, ax + by इज इक्वल टू c and mx + ny इज इक्वल टू d and an is not equals to bm, then these simultaneous equations have. Option A, only one common solution. Option B, no solution. Option C, infinite number of solutions. Option D, only 2 solutions. आता आपल्याला 2 लिनियर इक्वेशन्स दिलेले आहेत. ax + by इज इक्वल टू c आणि mx + ny इक्वल्स टू d. आणि कंडिशन काय दिलेली आहे, an इज नॉट इक्वल्स टू bm. आणि त्या सायमल्टेनियस इक्वेशन्सला किती सोल्युशन्स असतील हे विचारलेलं आहे. लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स हॅव 3 टाइप्स ऑफ सोल्युशन्स. म्हणजेच लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स असतील तर त्यांना काय 3 टाइप्स ऑफ सोल्युशन्स असतात. आता आपण एक्झाम्पल्स घेऊया. पहा, a1x + b1y इज इक्वल टू c1. हे काय घेतलं आपण, लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल घेतलं. आणि सेकंड इक्वेशन घेतलं a2x + b2y इज इक्वल टू c2. हे सेकंड एक्झाम्पल घेतलं. आता आपल्याला कोणत्या कंडिशनसाठी किती नंबर ऑफ सोल्युशन्स असतील यासाठीचं काय आपण चार्ट पाहूया. पहा, जर a1/a2 इज नॉट इक्वल्स टू b1/b2 ही कंडिशन असेल तर त्याच्यासाठी काय असणार आहे, युनिक सोल्युशन असणार आहे. आता a1/a2 म्हणजेच काय, एक्सच्या कोएफिशियंटचा रेशो हा काय वायच्या कोएफिशियंटच्या रेशोशी इक्वल नसेल तर त्या सायमल्टेनियस इक्वेशनसाठी काय असणार आहे, युनिक सोल्युशन म्हणजेच ओनली वन कॉमन सोल्युशन असणार आहे. आता सेकंड कंडिशन काय पहा, a1/a2 इज इक्वल्स टू b1/b2 इज इक्वल्स टू c1/c2 ही कंडिशन असेल तर काय मिळतात आपल्याला, इन्फायनाइटली मेनी सोल्युशन्स मिळतात. a1/a2 म्हणजेच काय, एक्सच्या कोएफिशियंटचा रेशो इज इक्वल्स टू वायच्या कोएफिशियंटचा रेशो इज इक्वल्स टू कॉन्स्टंट टर्मचा रेशो इक्वल असेल तर आपल्याला काय मिळतात, इन्फायनाइटली मेनी सोल्युशन्स मिळतात. आणि थर्ड कंडिशन काय पहा, a1/a2 इज इक्वल्स टू b1/b2 म्हणजेच एक्सच्या कोएफिशियंटचा रेशो आणि वायच्या कोएफिशियंटचा रेशो इक्वल असेल पण कॉन्स्टंट टर्मचा रेशो काय याच्याशी इक्वल नसेल तर आपल्याला नो सोल्युशन मिळतात. म्हणजे आपल्याला काय सोल्युशन मिळत नाही. आता आपल्याला 2 लिनियर इक्वेशन्स दिलेले आहेत. कोणती दिलेले आहेत पहा, ax + by इज इक्वल टू c आणि mx + ny इज इक्वल टू d. आणि आपल्याला कंडिशन काय दिलेली आहे, an
इज नॉट इक्वल्स टू बी एम. आता काय करू आपण, हे एम काय करू या साईडला घेऊ आणि एन काय करू त्या साईडला घेऊ. पहा ए एम या साईडला आल्यानंतर काय होईल, इथे मल्टिप्लिकेशन आहे, या बाजूला आल्यानंतर डिवाइड होईल, म्हणजेच ए अपॉन एम इज नॉट इक्वल्स टू बी आहे. तसंच एन आपण या साईडला घेऊ, इथे मल्टिप्लिकेशन आहे, या बाजूला आल्यानंतर डिवाइड होईल. म्हणजेच आपल्याला काय कंडिशन मिळाली पहा, ए अपॉन एम इज नॉट इक्वल्स टू बी अपॉन एन. म्हणजेच आपल्याला कोणती कंडिशन मिळाली पहा, फर्स्ट कंडिशन मिळाली. एक्सच्या कोएफिशियंटचा रेशो आणि बी वायच्या कोएफिशियंटचा रेशो हे काय इक्वल नाही आहे, नसतील तर युनिक सोल्युशन मिळणार आहे. आता इथे काय आहे, एक्सच्या कोएफिशियंटचा रेशो इज नॉट इक्वल्स टू वायच्या कोएफिशियंटचा रेशो. म्हणजेच याच्यासाठी किती सोल्युशन मिळणार आहे आपल्याला, ओनली वन कॉमन सोल्युशन म्हणजेच युनिक सोल्युशन. पहा ऑप्शन याच्यासाठी ओनली वन कॉमन सोल्युशन. आन्सर काय येईल आपलं ए, ओनली वन कॉमन सोल्युशन. आन्सर लिहू आपण खाली, ऑप्शन ए ओनली वन कॉमन सोल्युशन. क्वेश्चन सेकंड पहा, कंप्लीट द फॉलोइंग टेबल टू ड्रॉ द ग्राफ ऑफ 2x - 6y इज इक्वल टू 3. आपल्याला हे काय दिलेलं आहे, लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल दिलेलं आहे आणि आपल्याला ग्राफ काढण्यासाठी x आणि yच्या व्हॅल्यू फाइंड करायचे आहे आणि आपल्याला काय सांगितलेलं आहे की हे टेबल कंप्लीट करायला सांगितलेलं आहे. पहा आपण सॉल्व करूया एक्झाम्पल. फर्स्ट काय करू आपण, हे इक्वेशन लिहून घेऊ. 2x - 6y इज इक्वल टू 3. आता आपल्याला टेबलमध्ये एक्सची व्हॅल्यू दिलेली आहे आणि इथे काय करायचं आहे, आपल्याला वायची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. पहा मग आपण काय करू, सबस्टिट्यूट x इज इक्वल टू -5. या इक्वेशनमध्ये काय करू आपण, एक्सची व्हॅल्यू -5 सबस्टिट्यूट करू. सबस्टिट्यूट x इज इक्वल टू -5 इन द गिवन सोल्युशन. द इक्वेशन लिहून घेऊ आपण. 2 एक्सची व्हॅल्यू किती आहे -5, इथे येईल -5 - 6y इज इक्वल टू 3. काय केलं आपण, या इक्वेशनमध्ये एक्सची व्हॅल्यू -5 सबस्टिट्यूट केली. 2 इंटू -5 किती येईल -10 - 6y इज इक्वल टू 3. हे -10 आपण त्या साईडला घेऊ, येथे साईन मायनस आहे, या बाजूला गेल्यानंतर प्लस होईल. -6y इज इक्वल टू 3 + 10 -6y इज इक्वल टू 10 + 3 किती येईल 13. हे 6 आपण या साईडला घेऊ, येथे मल्टिप्लिकेशन आहे, या बाजूला गेल्यानंतर डिवाइड होईल, म्हणजेच y इज इक्वल टू 13/6 मायनस साईन येथे येईल. म्हणजेच वायची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला -13/6. ही व्हॅल्यू आपण या टेबलमध्ये लिहू. एक्सची व्हॅल्यू -5 असताना वायची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला -13/6. आणि इथे काय करायचं आपण, एक्स आणि वायची व्हॅल्यू लिहायची. एक्सची व्हॅल्यू किती आहे -5, वायची व्हॅल्यू -13/6. आता आपल्याला काय दिलेलं आहे, वायची व्हॅल्यू 0 दिलेली आहे आणि एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. मग आपण काय करू, या इक्वेशनमध्ये वायची व्हॅल्यू 0 पुट करू. सबस्टिट्यूट y is equal to 0 in the given solution. आता या इक्वेशन आपण y ची व्हॅल्यू 0 पुट करू. 2x - 6 इंटू y ची व्हॅल्यू किती 0 इज इक्वल टू 3. 6 इंटू 0 किती 0च येईल, म्हणजेच काय मिळेल आपल्याला 2x इज इक्वल टू 3. हे 2 आपण त्या साईडला घेऊ, येथे मल्टिप्लिकेशन आहे, या बाजूला गेल्यानंतर डिवाइड होईल, म्हणजेच आपल्याला काय मिळेल x इज इक्वल टू 3/2. म्हणजेच आपल्याला एक्सची व्हॅल्यू काय मिळाली पहा 3/2. आता या टेबलमध्ये आपण व्हॅल्यू लिहू. एक्सची व्हॅल्यू 3/2 मिळाली आपल्याला. वायची व्हॅल्यू 0 असताना एक्सची व्हॅल्यू 3/2 मिळाली. आता एक्सची व्हॅल्यू 3/2 आणि वायची व्हॅल्यू किती 0. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.